स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो. आता तबला ऐकल्यानंतर आपल्या सर्वांच्या नक्की लक्षात आलं असेल की आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला एक भजनामध्ये चालणारी लग्गी आणि तिहाई आजच्या व्हिडिओमध्ये आपण याविषयी जाणून घेणार आहोत. मित्रांनो, नवीन असेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ सुरू झाल्यानंतर हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, ही नम्र विनंती. चला जाणून घेऊयात भजनामध्ये चालणारी लग्गीची पहिली लाईन काय आहे. धाग धीन नाना गिन, धाग धीन नाना गिन, धाग धीन नाना गिन. दोन वेळा. धाग धीन नाना गिन, धाग धीन नाना गिन, धाग धीन नाना गिन, धाग तीन नाना कीट. धाग धीन नाना गिन, धाग धीन नाना गिन, धाग धीन नाना गिन, धाग तीन नाना कीट. सगळ्या लाईनी 4 आहेत. फक्त तिसऱ्या लाईनला धाग तीन नाना कीट. चौथ्या लाईनला पहिल्या लाईनला धाग धीन नाना कीट, धाग धीन नाना गिन, धाग तीन नाना कीट, धाग धीन नाना कीट. धाग धीन नाना कीट, धाग धीन नाना कीट, धाग तीन नाना कीट, धाग धीन नाना कीट. पुन्हा एकदा सांगतो, लक्षात घ्या. धाग धीन नाना कीट, धाग धीन नाना कीट, धाग धीन नाना कीट, धाग तीन नाना कीट. चौथ्या लाईनला धाग तीन नाना कीट येत आहे. पहिल्या 3 लाईन धाग धीन नाना कीट, धाग धीन नाना कीट, धाग धीन नाना कीट आणि चौथी लाईन धाग तीन नाना कीट. नक्कीच तुमच्या लक्षात एवढं सांगितल्यानंतर आलंच असेल. वाजून पाहूया. धाग धीन नाना कीट, धाग धीन नाना घीन, धाग धीन नाना घीन, परत धाग धीन नाना घीन, परत एकदा धाग धीन नाना घीन, त्याच्यानंतर धाग तीन नाना कीट. लगेच तुमच्या लक्षात आले असेल. पूर्ण वाजवून दाखवतो. ह्याची डबल झाल्यानंतर कशी होती ती बी ऐकूया. ती आहे काय. धीन नाकड धीन नाकड धीन नाकड धा. ती यायची लाईन काय. धीन नाकड धीन नाकड धीन नाकड धा. 3 वेळा. धीन नाकड धीन नाकड धीन नाकड धा. फक्त वजन काय. धीन नाकड धीन नाकड धीन नाकड धा. चला तर मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच तुम्ही आम्हाला कळवा. आणि मी जो काही गोष्टी सांगतोय तुम्हाला, लग्गी किंवा काय अक्षर किंवा कुठल्या तालामधील कायदा असू द्या, कुठल्या भजनामधील लग्गी असू द्या, नक्कीच याविषयी तुम्ही बारकाईनं पहा आणि बारकाईनं प्रॅक्टिस करा आणि बारकाईनं ऐका. नक्कीच ह्या गोष्टीचं तुमच्याकडनं सुद्धा सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नसाल तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी. श्री स्वामी समर्थ. आमचे असेच नवनवीन दर्जेदार व्हिडिओज पाहण्यासाठी स्वामी स्वर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.